कुलस्वामिनी तुळजा भवानी देवे नमो नमः. जय माता दी. नमस्कार. धनश्रीज रेसिपी अँड व्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर घटस्थापनेसाठी लागणारं साहित्य काय असायला हवं आणि घटस्थापना कशी करावी याविषयी माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ त्यासाठी पूर्ण पहा. नवरात्र म्हणजेच आदिशक्तीच्या उपासनेचा हा पर्व काळ असतो आणि ह्या ज्या शुभ काळ असतो यात केलेली जी काही कुलदेवीची सेवा असते तर त्याचं आपल्याला जास्तीचं पुण्य मिळत असतं आणि म्हणून आपल्याला शक्य होईल त्या पद्धतीने आपण कुलदेवीची सेवा नक्कीच करायची आहे. तर ह्या वर्षी 7 ऑक्टोबरपासून तर 15 ऑक्टोबरपर्यंत नवरात्री पर्व आहे आणि जे घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे तर तो 7 ऑक्टोबरला सकाळी 9:33 तर 11:31 शुभ काळ आहे आणि दुपारी 3:33 तर 5:05 शुभ मुहूर्त आहे. तर यावेळेत देखील तुम्ही घटस्थापना करू शकतात, पण शक्यतोवर सकाळच्या वेळेला केली तर अतिउत्तम. आणि त्याचबरोबर त्या दिवशी चित्रा नक्षत्र आहे. तर चित्रा नक्षत्र म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ यांचं जन्म नक्षत्र हे चित्रा नक्षत्र आहे. त्यामुळे तुम्ही त्या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर श्रीपाद श्रीवल्लभांचं स्तोत्र किंवा श्रीपाद श्रीवल्लभांचं नामस्मरण देखील तुम्ही करू शकतात. कारण चित्रा नक्षत्रावर केलेली सेवा ही अत्यंत फलदायी असते आणि त्या दिवशी इतका शुभ मुहूर्त आहे की त्या दिवशी चित्रा नक्षत्र असून घटस्थापना देखील त्याच दिवशी आहे. म्हणून प्रत्येकाने ह्या दिवशी शुभ मुहूर्तामध्ये घटस्थापना नक्कीच करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला घटस्थापनेसाठी कुठलं साहित्य हवं तर त्याची आपण आता माहिती घेऊया. तर बघा, घटस्थापना करण्यासाठी आपल्याकडे पाट किंवा चौरंग असायला हवा. त्याचबरोबर पत्रावळी किंवा मग टोपली मिळते तर ती टोपली असायला हवी. माती, आणि माती घेताना शक्यतो काळी माती घ्यावी. त्यानंतर सप्तधान्य, आणि सप्तधान्य नसेल तर फक्त गहू असले तरीही चालतं. नंतर काळ्या मातीचा किंवा लाल मातीचा घट, जो कुठला तुमच्याकडे घट असेल तर तो पण मातीचा घट घ्यायचा आहे. आणि मातीचा घट नसेल तर तांब्याचाही घेऊ शकतात, पण शक्यतोवर मातीचाच घट घ्यायचा आहे. त्यानंतर 15 पाने घ्यायची आहेत, विड्याची पानं म्हणजेच नागवेलीची पानं. त्यानंतर ताम्हण, तांदूळ, कुलदेवीचा टाक, देवीचा फोटो असेल तर देवीचा फोटो म्हणजे कुलदेवीचा फोटो, आणि दुर्गा देवीचा फोटो असेल तो देखील तुम्ही ठेवू शकतात. त्यानंतर दुर्गा सप्तशतीची पोथी आपल्याकडे असायला हवी. आणि अशा पद्धतीने आपण हळदी, कुंकू, अक्षता, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य हे सर्व साहित्य आपल्याकडे असायला हवं. आणि घटस्थापना करणार असतो त्या दिवशी आपल्याकडे जर विड्याची पानं नसली तर आंब्याची पानंही घेऊ शकतात, पण पहिल्या दिवशी आपल्याला विड्याच्या पानांचीच माळ घटावर अर्पण करायची असते. म्हणून विड्याची पानं आपल्याकडे कमीत कमी 7 किंवा 9 तरी असायला हवी. आणि त्यानंतर घटाला लावण्यासाठी तुमच्याकडे जर विड्याची पानं कमी असतील तर तुम्ही आंब्याची पानं देखील वापरू शकतात. त्यानंतर आता घटस्थापना कशी करावी तर बघा, घटस्थापना करण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असू शकते. कारण आपल्या घरात अगोदरपासून ज्या पद्धतीने घटाची स्थापना केली जाते, जे काही परंपरा असेल, जे काही रूढी असतील त्यानुसारच आपण करायची आहे. पण घटस्थापना करताना काही जण म्हणजे घटावर देवीचा टाक ठेवत असतात तर काही जण नारळ देखील ठेवत असतात. जर तुम्ही कलशावर नारळ ठेवणार असेल तर त्यासाठी तुमच्याकडे नारळ देखील असायला हवं. आणि घटस्थापना करताना सर्वात अगोदर आपण चौरंग किंवा पाट असेल तर ते घ्यायचं आहे. आणि ज्या ठिकाणी आपण घटाची स्थापना करणार आहोत तर ते आपण अगदी स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं आहे. तिथे गोमूत्र शिंपडून छान ते पुसून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यावर पाट ठेवायचा आहे. पाटाखाली अगोदर रांगोळी काढायची, त्यावर पाट ठेवायचा आणि पाटावर स्वच्छ धुतलेलं जे काही वस्त्र असेल किंवा नवीन असेल तर ते वस्त्र अंथरायचं आहे. तर ते लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाचं जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही त्याच्यावर वस्त्र अंथरायचं आहे. आणि त्यानंतर मग त्यावर घट मांडणी करायची आहे. तर सर्वात अगोदर आपण ज्या वेळेला कुठलीही पूजा करत असतो तर तेव्हा आपण दीप प्रज्वलन करायचं आहे. हवं तर तुम्ही अखंड दीप लावणार असेल तोही लावू शकतात, किंवा मग सध्यापुरता आपण एक निरांजन जरी लावलं तरीही चालू शकतं. पण अगोदर दीप लावायचा आहे, त्यानंतरच आपण घटाची स्थापना करायची आहे. कारण कुठलीही सेवा ही अग्नीच्या साक्षीनेच केली जाते. आणि त्यावर आपण टोपली ठेवून घ्यायची आहे. सर्वात अगोदर आपण टोपलीची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर मग काळी माती असेल आणलेली आपण तर ती काळी माती त्यात पसरवून घ्यायची आहे. त्याचे 3 लेयर करायचे असतात. 3
पद्धतीने ती थोडी माती टाकायची, त्यानंतर त्यात सप्तधान्य टाकायचं आहे, पुन्हा थोडीशी माती टाकायची आणि मग पुन्हा सप्तधान्य टाकायचे। असं तीन वेळा ते करायचं असतं। आणि नंतर आपण तिसऱ्यांदा आपण सर्व जे काही धान्य असेल सप्तधान्य घेतलेलं तर ते आपण सर्व बाजूनी पसरवून द्यायचं आहे। जर सप्तधान्य नसेल तर गहू असले फक्त तरीही चालू शकतं, पण ज्या वेळेला आपण धान्य टाकत असतो त्यावेळेला धान्य टाकल्यानंतर त्यावर खूप जास्त माती टाकायची नाही, अगदी थोडी माती त्यावर आपण टाकायची असते। आणि माती टाकून झाल्यानंतर आपण मध्यभागी जो आपण घट घेतलेला असेल तो घट ठेवायचा आहे। तर घटाला आपण सर्वात अगोदर घटामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आहे। तर पाणी टाकताना जर गंगाजल असेल ते देखील त्यात टाकायचं आहे आणि नंतर मग घटाची आपण पूजा करायची। तर घट जो घेतलेला असेल तर त्याला आपण स्वस्तिक काढायचे आहे आणि कुंकू ओला करून स्वस्तिक काढायचे आहे आणि चारही बाजूने आपण हळदी कुंकवाची बोटं लावायची आहेत। त्यानंतर कलशामध्ये आपण जे पाणी टाकलं असेल तर त्यात आपण सुपारी नाणं टाकायचं आहे। चांदीचं नाणं असेल तरीही चालू शकतं किंवा मग जे काही पैसे असतात तर सुपारी, पैसे, दुर्वा, हळदी कुंकू, पुष्प त्यात टाकायचं आहे आणि त्यानंतर मग विड्याची पानं त्यावर लावायची आहेत। तर विड्याची पानं तुम्ही 5, 7, 9 या पद्धतीने घेऊ शकतात। विड्याची पानं नसली तर आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि त्यानंतर मग त्यावर नारळ ठेवायचा आहे। तर नारळाला देखील आपण नारळावर स्वस्तिक काढून घ्यायची आहे आणि ते आपण कलशावर म्हणजे घट असेल तर त्या घटावर ठेवायचं आहे। जर मातीचा घट नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जो तांब्याचा घट असेल तो देखील तुम्ही घेऊ शकतात। आणि जे काही आपण धान्य टाकलेलं असेल त्यावर आपण थोडं पाणी शिंपडायचं आहे आणि त्यानंतर मग आपण त्या पूर्ण घटाची पूजा करायची आहे। तर घटाची पूजा करताना हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत, पुष्प अर्पण करायचं आहे, त्याचबरोबर धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे आणि पहिल्या दिवसाची जी काही माळ असेल तर पहिल्या दिवशी विड्याच्या पानांचीच माळ असते। तर ती माळ असेल तर त्याची आपण 7 किंवा 9 पानं त्या धाग्याला बांधून ती आपण त्याची माळ तयार करायची आणि ती घटावर स्पर्श होईल अशा पद्धतीने आपण ती वरती टांगून ठेवायची आहे। तर ती अगदी व्यवस्थित राहील याची आपण अगदी व्यवस्थित सोय करायची आहे। आणि जेव्हा आपण घटाची स्थापना करणार असतो तर त्यावेळेला आपण एक ताट घ्यायचा आहे, स्टीलचा ताट घ्यायचा आणि त्यात आपण ती टोपली ठेवायची आहे, कारण 9 दिवस आपण पाणी टाकतो तर ते पाणी खाली झिरपायला नको म्हणून आपण ताट घ्यायला विसरायचं नाही। घटस्थापना करण्याच्या अगोदरच आपण ताट ठेवून घ्यायचं आहे आणि नंतर मग त्यात टोपली ठेवायची आणि मग नंतर घटाची स्थापना करायची आहे। जर तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल तर त्यावेळेला तुम्ही टोपलीची पूजा करायची आहे, त्यानंतर त्यात सप्तधान्य टाकायचं आहे, थोडी माती टाकायची, पुन्हा सप्तधान्य टाकायचं आहे आणि त्यानंतर मध्यभागी मातीचा घट ठेवायचा आहे। घटामध्ये पाणी टाकायचं आहे, त्यात जे काही तीर्थजल असेल किंवा गंगाजल असेल ते टाकायचं, त्यात सुपारी, पैसे किंवा चांदीचं नाणं असेल तेही टाकू शकतात, दुर्वा टाकायच्या आहेत, हळदी कुंकू त्या आणि पुष्प अर्पण करायचं आहे। आणि हे सर्व आपण घटात म्हणजे त्या पाण्यात टाकून झाल्यानंतर तर विड्याची पानं असतील तर ती 5 किंवा 7 या पद्धतीने विड्याची पानं घ्यायची आहेत किंवा विड्याची पानं नसतील तर आंब्याची पानं असेल, आंब्याचा डहाळा असेल तोही तुम्ही घेऊ शकतात। तर तो कलशाभोवती म्हणजे कलशात तो टाकायचा आहे आणि त्यानंतर मग एक ताम्हण घ्यायचं आहे, ताम्हणमध्ये आपण तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदळावर 2 विड्याची पानं ठेवायची आहेत। ती विड्याची पानं जोड विड्याची पानं घ्यायची आहेत आणि त्यावर आपण स्वस्तिक काढायची किंवा थोड्या अक्षता ठेवल्या तरीही चालू शकतं आणि त्यानंतर मग त्या विड्याच्या पानांवर आपण देवीचा जो टाक असतो आपल्याकडे तो टाक ठेवायचा आहे। तर देवीचा टाक असेल तुमच्याकडे कुलदेवीचा टाक तर तो उभा ठेवायचा नाही, कुलदेवीचा टाक हा आपल्याला झोपून ठेवायचा आहे, आडवा करून ठेवायचा आहे। आणि तर अशा पद्धतीनेही तुम्ही घटस्थापना करू शकतात। तर तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल किंवा तुमच्या घरात ज्या पद्धतीने घटस्थापना करत असतील अगोदरपासून त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात। तर अशा पद्धतीने आपण घटस्थापना करायची आहे आणि घटाची पूजा करायची आहे, त्याचबरोबर जे सप्तधान्य टाकलेलं असेल त्याचीही पूजा करायची आहे आणि 9 दिवसापर्यंत आपण त्या ठिकाणी थोडं थोडं पाणी रोज शिंपडायचं आहे जे धान्य आपण टाकलेलं असेल त्यात। तर अशा पद्धतीने आपल्याला घटस्थापना करायची आहे आणि 9 दिवस आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील वाचायचा आहे। तर तो पाठ तुम्ही 9, 14 किंवा 21 अशा पद्धतीनेही वाचू शकतात, पण शक्यतो प्रयत्न करायचा की कमीत कमी आपल्याकडून 9 किंवा 14 तरी पाठ व्हायला हवे, कारण 14 पाठ केले तर आपल्याला नवचंडी केल्याचं पुण्य मिळत असतं, म्हणून कमीत कमी दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ तरी आपण वाचायचे आहेत। आणि जर तेही शक्य नसेल तर कमीत कमी मग आपण सिद्धकुंजिका स्तोत्राचा पाठ करायचा आहे, त्याचबरोबर 99 मंत्र आहे देवीचा त्याचा देखील आपण जास्तीत जास्त जप करू शकतो आणि आपल्याला शक्य होईल त्या पद्धतीने आपण देवीची जास्तीत जास्त सेवा उपासना करायचा प्रयत्न करायचा आहे। कारण नवरात्रीत केलेली जी काही सेवा असते, जे काही
जप असेल किंवा काहीही असेल तर ते देवीच्या चरणी आपण ही सेवा अर्पण करायची आहे. कारण नवरात्रीत केलेली कुठलीही सेवेचं आपल्याला जास्तीचं पुण्य मिळत असतं. म्हणून आपण प्रयत्न करायचा आहे की शक्य होईल त्या पद्धतीने करायचं आहे. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये तुम्ही उपवास करत असतील तर तेही चांगलं आहे. शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही उपवासही करू शकतात. आणि नवरात्रीमध्ये कन्यापूजन आणि होम हवन करायलाही विसरायचं नाही. हे देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि त्याचबरोबर आपण अखंड दीप लावायचा आहे आणि दुर्गा सप्तशतीचं पाठ देखील वाचायचं आहे. त्याचबरोबर आपण घटस्थापना कशी करावी, अखंड दीप कसा लावावा आणि कुलदेवीची ओटी कशी भरावी याविषयीची अगदी सविस्तर माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. तर ते तुम्ही नक्कीच पहा. ह्या व्हिडिओमध्ये मी अगदी थोडक्यात माहिती सांगितली आहे. पण तुम्हाला अगदी सविस्तर माहिती हवी असेल तर प्रत्येक याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर ते व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण त्या व्हिडिओची तुम्हाला नक्कीच मदत होऊ शकते. म्हणून ते व्हिडिओ पहा. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि या अगोदर आपण जे व्हिडिओ अपलोड केलेत त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही सर्वांनी अगदी वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. जय माता दी.